जयसिंगपूर प्रभाग 4 उमेदवार प्रदीप गायकवाड यांची प्रतिक्रिया. जयसिंगपूर प्रभाग क्रमांक 4 नगरपालिका निवडणुकीची रंगत वाढत असताना प्रभाग 4 मधील उमेदवार प्रदीप गायकवाड यांनी मतदारांशी संवाद साधताना आपली भूमिका स्पष्ट केली आहे. प्रदीप गायकवाड म्हणाले की प्रभाग 4चा सर्वांगीण विकास, स्वच्छता, रस्ते, दिवे, पाणीपुरवठा यांसोबतच सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न वेळेवर सोडवणे ही माझी प्राथमिकता असेल. गेल्या काही वर्षांत दुर्लक्षित राहिलेले प्रश्न आम्ही प्राधान्याने हाताळू. जनतेचा विश्वास हीच माझी ताकद असून विकासाच्या मुद्द्यांवर मी निवडणूक लढवत आहे. यावेळी त्यांनी नागरिकांना मतदानाचा हक्क बजावून विकासाच्या विचारांना पाठिंबा देण्याचे आवाहन केले. प्रभागातील अनेक नागरिकांनीही त्यांच्या संपर्क मोहिमेला सकारात्मक प्रतिसाद दिल्याचे सांगितले जात आहे.